1 जानेवारी 1818 मध्ये भीमा कोरेगाव मध्ये इंग्रज आणि दुसरा बाजीराव पेशवा यांच्यामध्ये युद्ध झाले होते. या युद्धामध्ये 500 ब्रिटिश बटालियनचे सैनिक जे मुख्यत्वे करून महार बटालियनचे होते त्यांनी बाजीराव पेशवा द्वितीय यांच्या सैनिकांवर विजय मिळवला होता. मोठ्या प्रमाणावर दलित समुदाय या युद्धाला ब्राह्मणवादी सत्तेविरुद्ध युद्ध समजतात. काय आहे 1818 भीमा कोरेगावचा प्रसंग हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला चॅनल रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब नक्की करा. इतिहासकारांनुसार 5 नोव्हेंबर 1817 रोजी झालेल्या खडकी तसेच येरवड्याच्या युद्धामध्ये हार झाल्यानंतर दुसरा बाजीराव पेशवा फुलगाव या ठिकाणी राहिला होता. युद्धातील पराभवामुळे पेशव्यांच्या उरल्यासुरल्या 28,000 सेनेचे मनोबल खचले होते. या 28,000 काही सैनिक अरबी होते. डिसेंबर 1817 पेशव्यांना अशी माहिती मिळाली होती की ब्रिटिश सेना शिरूरवरून पुण्याला दाखल होणार आहे. तेव्हा दुसऱ्या बाजीराव पेशव्यांनी या सेनेला अडवण्याचे ठरवले. 800 ब्रिटिश सैनिकांची बटालियन, ज्यापैकी 500 सैनिक महार रेजिमेंटचे होते, ते भीमा नदीच्या किनारी कोरेगाव या ठिकाणी पोहोचले. नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर पेशव्यांची सेना होती. 1 जानेवारी 1818 रोजी सकाळी पेशवा आणि ब्रिटिशांमध्ये युद्ध झाले. इंग्रजांच्या आधुनिक युद्ध सामग्री पुढे पेशव्यांचा निभाव लागला नाही आणि या युद्धामध्ये ब्रिटिश सेनेचा विजय झाला. या युद्धाच्या स्मरणार्थ ब्रिटिशांनी 1851 रोजी भीमा कोरेगाव या ठिकाणी एक स्मारक उभारले, ज्या ठिकाणी दरवर्षी 1 जानेवारीला सामुदायिक कार्यक्रम भरवले जातात. जानेवारी 2018 या युद्धाला 200 वर्षे पूर्ण झाली म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, जेव्हा हिंसाचार झाला आणि एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. त्या दिवशी विजयस्तंभाकडे जाणाऱ्या गाड्यांवर अचानक कोणीतरी हल्ला केला होता, ज्यामुळे हिंसा भडकली. या घटनेनंतर दलित संघटनांनी सलग 2 दिवस महाराष्ट्रभर आंदोलने केली होती. ही दंगल घडवून आणण्याच्या आरोपाखाली 5 लोकांना अटक करण्यात आली व सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. धन्यवाद. माहिती आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा.